नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा। आज नवीन प्रॅक्टिकल बघतोय आपण, डिस्प्ले काढणे आणि लावणे। एक डिस्प्ले असतो प्रेस लॉकवाला, बघा हा जो डिस्प्ले या ठिकाणी हा प्रेस लॉक आहे, याला तुम्हाला शोल्डरची आवश्यकता नसते। पण हा जो डिस्प्ले शोल्डरचा आपल्याला हॉटगनने काढायचा आणि शोल्डर गनने लावावा लागतो। त्याचे प्रॅक्टिकल आज आपल्याला बघायचं। कुठलाही डिस्प्ले काढताना सगळ्यात अगोदर त्या ठिकाणी पेस्ट लावायचा। पेस्ट लावल्यानंतर हॉट गनची सेटिंग आपल्याला करावी लागते। एअर 3 वर, हीटर 5 वर बटन चालू करायचे। त्यानंतर तो डिस्प्ले जोपर्यंत निघत नाही तोपर्यंत हीट द्यायची। या पद्धतीने डिस्प्ले आपल्याला काढावा लागतो। नवीन डिस्प्ले असेल तर त्याला पेस्ट लावून शोल्डर करायचं, त्याला कधी लावायचं। त्यानंतर डिस्प्लेचे लेटचे आणि डिस्प्लेचे पॉईंट मॅच करायचे। पहिला आणि शेवटचा पॉईंट शोल्डर करायचा। ओके, या पद्धतीने आपल्याला डिस्प्लेला शोल्डर करायचं।